नमस्कार, मी अपर्णा अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण एकदम साध्या पद्धतीने पण चविष्ट अशी वांग बटाटा आणि घेवडा अशी मिक्स भाजी ही वाफेवरच कशी शिजवायची आणि अशी वाफेवरच शिजवलेली भाजी चविष्ट तर होतेच पण जास्त काळ टिकते, खराब होत नाही। चला तर ती कशी करायची ते बघू। भाजीसाठी आपण इथे 2 वांगे, अर्धा पाव घेवडा आणि 1 बटाटा कापून घेतलाय आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत। आता हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि भाजी करायला घेऊ। तर इथे गॅसवर भांडं ठेवून गॅस लावून घेतलाय। गॅसची फ्लेम मीडियम ठेवून घेतले। आता यामध्ये 1.5 ते 2 चमचे तेल टाकून घेऊ। तेल गरम झालं की पाव चमचा हिंग की 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्यात त्या टाकू। दालचिनी तुकडा आणि तेजपत्ता टाकू, याने भाजीला छान फ्लेवर येतो। आणि 1 मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलाय तो टाकून घेऊ आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊ। आता यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला टाकू आणि यावर स्वच्छ धुवून घेतलेली भाजी टाकून घेऊ। व्यवस्थित मिक्स करू। मिक्स करून झाल्यावर यावरती झाकण ठेवून झाकणात पाणी टाकून घेऊ आणि 3 ते 4 मिनिट गॅसच्या स्लो फ्लेमवर वाफ काढून घेऊ। 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊ आणि पुन्हा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करू। आता चवीपुरतं मीठ घालू। असं नंतर मीठ घातल्याने भाजीला पाणी सुटतं आणि भाजी शिजायला वेगळं पाणी टाकावं लागत नाही। आता पुन्हा झाकण ठेवू। आपण प्लेटमध्ये पाणी टाकलेलंच आहे, ती प्लेट तशीच यावर ठेवून घेऊ आणि 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊ। असं मध्ये मध्ये चेक करत भाजी छान वाफेवरच शिजवून घेऊ। आता यामध्ये 1 टोमॅटो कट करून घेतलाय तो टाकू। आपण इथे टोमॅटो हा नंतर टाकून घेतोय कारण टोमॅटो हा फक्त शिजून सॉफ्ट झाला पाहिजे, तो पूर्ण मॅश व्हायला नको, यासाठी नंतर टाकून घेतलाय। पण जर का पूर्ण मॅश झालेला पाहिजे असेल तर कांदा परतून झाल्यावर टोमॅटो टाकून शिजवून घेऊन नंतर भाजी टाकायची। तर जसं पाहिजे तसं करू शकतो। आता इथे आपण या भाजीला थोडंसं वाटण तयार करू। तर मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, हे आपण तिखटाप्रमाणे घ्यायचं कमी जास्त आणि मसाला सुद्धा त्याप्रमाणेच टाकायचा। अर्धा चमचा जिरे आणि इथे आपण पाव वाटी इतकं सुकं खोबरं हे डायरेक्ट गॅसवरती भाजून घेतले, ते कापून टाकून घेऊ आणि लागेल तसं पाणी टाकून छान वाटण तयार करून घेऊ। किंवा आपण हे असं सुकंच वाटून घेतलं तरी सुद्धा चालतं। इथे आपण पाणी टाकून छान वाटून घेतले आणि इकडे आपली भाजी सुद्धा शिजलेली दिसते। आपण बटाटा चेक करून बघू। तर हे बघा, बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, तर आपली भाजी मस्त शिजले। आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेऊ। आता आपण पुन्हा 1.5 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ, म्हणजे टाकलेलं वाटण हे व्यवस्थित भाजीत मुरेल आणि छान चव येईल। आणि अर्धा चमचा गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आणि तुम्ही बघू शकता आपली मस्त वाफेवरच शिजलेली ही मिक्स भाजी तयार आहे। वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ। तर एकदम सोप्या पद्धतीने पण चवीला खूपच भारी लागणारी घेवडा, वांग आणि बटाटा ही भाजी तयार आहे। तर अशा पद्धतीने बनवलेली भाजी आपण टिफिनला देऊ शकतो आणि ही भाजी भाकरी, चपाती तसेच वरण भातासोबत खूपच छान लागते। तर आजची आपली ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलवर पण क्लिक करा। तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये। धन्यवाद।